नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी नीता. माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आजची आपली रेसिपी आहे सुक्कं चिकन. कोणतंही खोबऱ्याचं वाटप न करता खायलाही खूप स्वादिष्ट लागतं आणि कोणीही हे बनवू शकतं. अतिशय सोपी पद्धत आहे, तर चला शिकूया. इथे मी पाव किलो चिकन घेतलं आहे. स्वच्छ ते धुतलं आहे. हवे तसे छोटे मोठे आपले पीस करून घ्यायचे आहेत आणि 1 चमचा आलं लसूण पेस्ट मी ह्याला लावला आहे. आता हे आपण 15 मिनिटांसाठी बाजूला झाकून ठेवूया. स्टेप 2, 2 मध्यम आकाराचे कांदे आणि 2 टोमॅटो याची वेगवेगळी पेस्ट आपल्याला बनवून घ्यायची आहे मिक्सरमधून. स्टेप 3, तवा किंवा कढई कशामध्येही तुम्ही हे बनवू शकता. इथे मी तव्यामध्ये 2 टेबलस्पून तेल गरम केलं आहे. 2 तेजपत्ता, 7-8 कढीपत्त्याची पाने घातली आहे. आता मी घालत आहे 3 काळी मिरी, 3 लवंगा, अर्धा इंच दालचिनीचा तुकडा. व्यवस्थितपणे हे तेलामध्ये थोडंसं परतून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर यामध्ये टाकत आहे मी आता लसणाच्या 5 पाकळ्या. ह्या खलबत्त्यामध्ये ठेचून घ्यायच्या आहेत. तेलामध्ये हे सर्व परतून घ्यायचं आहे. 2 टोमॅटोची पेस्ट जी आपण बनवली ते मी आता घालत आहे. व्यवस्थित तेलामध्ये हे परतून घ्यायचं आहे. आता मी इथे घालणार आहे कांद्याची पेस्ट, अर्धा टीस्पून हिंग जरा बाजूला पडला आहे तर आपण ह्याला मिक्स करून घेऊया. आता टोमॅटो कांदा हे चांगल्यापैकी शिजवायचं आहे आपल्याला. 5 ते 10 मिनिटं सतत असं परतत राहायचं आहे जेणेकरून हे चांगले शिजेल. हे बघा, कांदा टोमॅटोची पेस्ट चांगली शिजली आहे. व्यवस्थितपणे आपल्याला ह्याला शिजवायचं आहे. हा आहे एव्हरेस्टचा मसाला. 5 रुपयाचं जे पॅकेट असतं ते पूर्ण इथे वापरायचं आहे पाव किलोच्या चिकनसाठी. अर्धा टीस्पून मी टाकत आहे हळद. 1 टेबलस्पून गरम मसाला हा घातला आहे. 1 टेबलस्पून घालायचा आहे काश्मीरी लाल मिरची पावडर. ते मी आता इथे घालत आहे. सर्व मसाले व्यवस्थित टोमॅटो कांद्याच्या पेस्टमध्ये मिक्स करून घेत आहे मी आणि याला तेल सुटेपर्यंत आता चांगलं आपल्याला परतायचं आहे. 5 मिनिटापर्यंत ह्याला चांगलं परतलं की बघा तेल सुटायला लागेल मसाल्यांमधून. थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आणि जे चिकनचे पीस आहेत ते इथे मिक्स करून घ्यायचे आहेत. आता आपल्याला व्यवस्थितपणे चमच्याच्या सहाय्याने सर्व मिश्रण मिक्स करायचं आहे. सर्व मिश्रण मिक्स केल्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे. परत सर्व आपण ढवळून घेऊया आणि आता 10 मिनिटांसाठी आपण हे झाकण लावून चांगलं वाफेवर पहिल्यांदा शिजवणार आहोत. ह्याला आता मी झाकण लावून ठेवणार आहे 10 मिनिटांसाठी. 10 मिनिटांनंतर आता आपल्याला चेक करायचं आहे चिकन हे कितपर्यंत शिजलं आहे. आतापर्यंत आपण ह्याला वाफेवरच शिजवलेलं होतं, तर इथे आपण चेक करूया. तर चिकन अजून शिजलेलं नाही व्यवस्थितपणे. तर इथे आता आपल्याला पाणी घालायचं आहे. या स्टेपला 1 ग्लास मी इथे पाणी घालणार आहे. असं पसरवून पाणी घालायचं आहे. हे आपण तव्यामध्ये बनवत आहे, त्याला तवा चिकनसुद्धा आपण बोलू शकतो. नक्की ही रेसिपी एकदा ट्राय करा. खूपच छान लागतं हे चिकन. व्यवस्थितपणे मिक्स करायचं आहे. परत थोडंसं मी इथे पाणी घालत आहे. पूर्ण 1 ग्लास इथे मी पाणी वापरलं आहे आणि 10 मिनिटांसाठी आता हे चांगलं शिजवायचं आहे. झाकण लावून ठेवूया. 10 मिनिटांनंतर आता आपण इथे परत चेक करूया आपलं चिकन शिजलं आहे की नाही. चमच्याच्या साहाय्याने असे पीस कट करायचे आहेत. तर चिकन बघा इथे चांगल्या प्रकारे शिजलं आहे. आपलं सुक्कं चिकन किंवा तवा चिकन हे मस्तपैकी तयार झालं आहे. खमंग असा वाससुद्धा येत आहे. तर ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याच्यासोबत बेलचं चिन्ह दाबा. त्याच्यानंतर ऑलला सिलेक्ट करा जेणेकरून मी जे नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. कोथिंबीरने करायचं आहे गार्निश आणि स्टेप 4 आता ह्याला खायचं आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.